यांना जिल्ह्यामध्ये सरकारी डॉक्टरांना असं विचारलं गेलं की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती बाळंतपणं झाली एकूण, आणि तो आकडा त्यांना दिल्लीला पाठवायचा होता. तर त्यांची कर्तबगारी त्यांना दाखवायची होती, ती कर्तबगारी दाखवण्यासाठी त्यांनी यांना अप्रोच केलं. काय होतं ते काय दवाखान्याच्या जी काही आपली आकडेवारी आम्ही स्टॅटिस्टिक्स ठेवत होतो, रेकॉर्ड सगळं ज्याला म्हणतो आपण, आणि ट्युबरकुलोसिसचे केसेस किती आहे ती त्यांच्याकडे जायचं, आणि मग ते सरकारला परत दिल्लीला पाठवत होते. मलेरियाचे केसेस किती आहे, आधी रेकॉर्डच नव्हता काही. आणि मग डिलिव्हरीज, आधी डिलिव्हरीसाठी कोणी येत नव्हतं, अडलेल्या बाळंतिणी यायच्या. हळूहळू आमच्या प्रयत्नांमुळे मग आधी तपासायला यायला लागल्या, मग हॉस्पिटल डिलिव्हरीसाठी लोक यायला लागले. मग त्याचा आपल्याकडे रेकॉर्ड होता, मग ते अधिकारी यायचे आणि मग आपल्या दवाखान्याला रेकॉर्ड घेऊन द्यायचे, आणि त्याप्रमाणे दिल्ल्याचं काम त्यांना चांगलं के आहे किंवा चांगलं होते आहे असं तो प्रकार होता. खरं म्हणजे तुमच्या जिल्ह्याचे डॉक्टर तुमच्याकडनं रेकॉर्ड नाही, रेकॉर्ड घेऊन द्यायचे, त्यांचा रेकॉर्ड म्हणून पुढे प्रोड्यूस करायचे. डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर असतो तो, त्याचं बक्षीस त्यांना मिळेल. पुढचं, शाळा जी तुम्ही सुरू केली ते तुमचा आधीचं प्लॅन होतं का तिकडची एकूण जीवनशैली पाहिली, त्यांची पिळवणूक पाहिली मुलांना? नाही, खरं म्हणजे आम्ही इतक्या तरुण वयात तिथे गेलो की काही अनुभव नव्हता. आम्ही दोघं डॉक्टर आहे तर आपण फक्त दवाखान्याचं काम करूया, इतकं लिमिटेड पहिल्यांदा आमचं ध्येय होतं. दवाखान्याचं काम केल्यानंतर काही दिवसांनी लोकांचा विश्वास बसला, तेव्हा त्यांनी सांगायला लागले की आमचे अधिकारी आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, दिवसभर कामाला लावतात आम्हाला. लंगोटीवाला माणूस अर्धकोटी, रोजगार हमी योजना महाराष्ट्रात पायोनियर आहे, आणि ती जी काही 7 ते 9 रुपये रोजी होती त्या काळात, त्यातला 1 पैसा देत नव्हते, फक्त अंगठे घ्यायचे त्यांना परत पाठवायचे. असे 4 गावं 5 गावचे 100 शेकडो आपल्याकडे आदिवासी आले, आणि आम्ही त्यांच्या अंगठे घेऊन आमच्या नावाने आम्ही कलेक्टरकडे अर्ज पाठवला की अशी अशी पिळवणूक इथे होते त्यांना काहीतरी. आणि त्या तो पहिला ऑफिसर सस्पेंड झाला, आणि मग येणाऱ्या माणसाला भीती वाटली, आता जर आपण असं पैसे खाल्ले तर आपली नोकरी जाऊ शकते. मग तेव्हा आमचे सगळे कार्यकर्ते विलास मनोहर, गोपाळ फडणीस वगैरे जे होते, मुकुंद दीक्षित, यांनी ठरवलं की आपण यांना यांच्या हक्कांची जाणीव काने निर्माण करून द्यावी, त्यांना लिहिता वाचता आलं, त्यांना जर आलं तर ते भांडू शकतील, म्हणून 76 साली आपण शाळेला सुरुवात केली. त्याच्या मागचं कारण हे होतं, पिळवणूक. तुम्ही जी शाळा सुरू केली त्याच्यामध्ये विद्यार्थी बरेचशी प्रगती करतात, आता शिकून ते वेगवेगळ्या शहरांमध्ये गेलेले आहेत, काही गावांमध्ये अजूनही सेवा देतात. तुमचे जो आदिवासी शाळेतला पहिला विद्यार्थी जो डॉक्टर झाला MBBS, आणि MD गायनिक आहे, MD गायनिक, हा तो आदिवासी विद्यार्थी, त्याचं आपल्या शाळेबद्दलचं काय मत आहे ते आपण ऐकूया. डॉक्टर कन्ना मडावी.